पण अशी व्हिडिओ बनवायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा। नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे रुपेश काळे। तुम्ही बघत आहात आर्किटेक्ट मराठी यूट्यूब चॅनल। तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करून शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा। चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया। त्यानंतर तुम्हाला क्रिएट न्यूवर क्लिक करावं लागेल। त्यानंतर 3 डॉटवर क्लिक करून न्यूवर क्लिक करा। त्यानंतर 1280/720 वर क्लिक करून राईट साईडच्या एरोवर क्लिक करा। त्यानंतर खालच्या लेयरवर क्लिक करून कलरचं ऑप्शन दिसेल तुम्हाला, त्याच्यावर क्लिक करून ब्लॅक कलरवर क्लिक करून तुम्ही डन करा। त्यानंतर व्हाईटवाली लेयर डिलीट करा। त्यानंतर तुम्हाला वरती प्लस आयकॉन मिळेल, त्याच्यावर क्लिक करा। फोटो लेयरचा ऑप्शन दिसेल, त्याच्यावर क्लिक करा आणि त्यानंतर तुमचा जो फोटो आहे तो तुम्ही सिलेक्ट करा। माझ्याकडे आता हा फोटो आहे, मी हा घेतो। कोणताही फोटो घेतला तरी चालेल, तुमच्या हिशोबाने क्रॉप करून डन करा। वरती राईट साईडच्या एरोवर क्लिक करून एडिट इमेजवर क्लिक करा। त्यानंतर इफेक्टचा ऑप्शन दिसेल तुम्हाला, त्याच्यावर क्लिक करा। त्यानंतर HDR इफेक्ट्स मिळेल तुम्हाला, त्याच्यावर क्लिक करा। त्यानंतर डन करा। त्यानंतर परत इफेक्ट्सवर क्लिक करा। त्यानंतर खाली तुम्हाला कलरचं ऑप्शन मिळेल, त्याच्यावर क्लिक करा। त्यानंतर तुम्हाला ब्लॅक अँड व्हाईट इफेक्ट्स मिळेल, त्याच्यावर क्लिक करा आणि परत एकदा क्लिक करून तुम्ही तुमच्या हिशोबाने ॲडजस्ट करा। त्यानंतर डनवर क्लिक करा। त्यानंतर ड्रॉवर क्लिक करा। ब्रशवर क्लिक करून साईज थोडीशी वाढवा आणि पूर्ण बॅकग्राऊंड ब्लॅक करा। इमेज सेव्ह करा। त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला पिक्सलॅब ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे। पिक्सलॅब ॲप्लिकेशन ओपन करा। डिलीटवाल्या आयकॉनवर क्लिक करा। 3 डॉटवर क्लिक करा। इमेज साईजवर क्लिक करा। खालच्या ॲरोवर क्लिक करा आणि यूट्यूब थंबनेलवर क्लिक करून ओके करा। वाल्या आयकॉनवर क्लिक करा। फ्रॉम गॅलरीवर क्लिक करा आणि तुम्ही जो PicsArt मध्ये तुम्ही फोटो एडिटिंग केला होता त्याच्यावर क्लिक करा। त्याच्यानंतर तुम्हाला खाली मधल्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे। क्लिक केल्यानंतर तुम्हाला इरेज कलरवर क्लिक करायचं आहे, त्याला अनेबल करायचं आहे आणि खाली तुम्हाला सेट करायचं आहे। स्मूथ 0 वर ठेवा आणि वरचं टॉलरन्स 30 पर्यंत ठेवा आणि ओके करा। ओके केल्यानंतर त्याच्या शेजारच्या राईटवाल्या बाजूच्या आयकॉनवर क्लिक करून तुम्हाला ट्रान्सपेरेंट ह्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि वरती प्लसवाल्या आयकॉनच्या राईट साईडच्या आयकॉनवर क्लिक करून सेव्ह ॲज इमेजवर क्लिक करायचं आहे आणि सेव्ह टू गॅलरीवर क्लिक करायचं आहे। त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला KineMaster ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे। प्लसवाल्या आयकॉनवर क्लिक करून 16:9 वर क्लिक करून तुम्हाला मीडियावर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला फायर इफेक्ट्स ॲड करून डन करायचं आहे। त्यानंतर बाकीचा पार्ट जो आहे कैचीवर क्लिक करून ट्रिम टू लेफ्ट ऑफ प्ले हेडवर क्लिक करायचं आहे आणि ओके करायचं आहे। करून
मीडियावर क्लिक करायचं आहे आणि तुम्ही पिक्सेल लॅबमध्ये जो फोटो एडिट केला होता त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि फोटोची लेंथ इफेक्ट्स व्हिडिओच्या लेंथ एवढी वाढवायची आहे आणि फोटोची साईज मोठी करायची आहे. त्यानंतर फोटो लेअरवर क्लिक करून ॲडजस्टवर क्लिक करायचं आहे. आणि तुम्हाला सॉन्ग ॲड करायचं असेल तर सॉन्गच्या आयकॉनवर क्लिक करून सॉन्ग आहे त्याच्यावर क्लिक करून प्लसवाल्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि सॉन्गची लेअर व्हिडिओच्या लेंथ एवढी ठेवायची आहे. त्यानंतर शेअरवाल्या आयकॉनवर क्लिक करून एक्सपोर्टवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता व्हिडिओ कसा बनला आहे तो व्हिडिओ प्लेयर. तुम्ही बघू शकता व्हिडिओ किती वासम बनला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.